साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कासारडे असून दे, वाघेरी असून दे, लोरे असून दे किंवा पियाळी असून दे, या ठिकाणच्या जे जमिनी ज्या आहेत त्या कासारडे श्रीका वाळूसाठी काढल्या जात आहेत आणि त्या ठिकाणी पण पालकमंत्र्यांच्या मतं सांगत होतो, पालकमंत्री पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत। याचाच अर्थ त्या ठिकाणी असलेल्या जिल्ह्याचं सौंदर्य नष्ट करायचं, जिल्हा परप्रांतीयांच्या घशात घालायचा आणि म्हणूनच त्यावेळी डी देसाईंनी राणेंचे पाळण्यातले पाय जे त्यावेळी ओळखले होते म्हणून ती जाहिरात दिली होती। आता आमच्या लक्षात येऊ लागलेलं आहे आणि राणे कुटुंबीय या सर्व प्रकल्पांना पाठिंबा देऊन हे प्रकल्प जिल्ह्यावरती लादू इच्छित आहेत। एका बाजूने हे प्रकल्प आणायचे अनुष जे प्रदूषणकारी आणि दुसऱ्या बाजूने पर्यटन म्हणून जाहीर करायचं, हे जिल्हावासियांना पटणारं नाही आहे आणि जिल्हावासियांना आता या ठिकाणी उपरे करण्याचं काम खऱ्या अर्थाने राणे कुटुंबीय करण्याचा प्रयत्न करत आहेत। त्यामुळे जिल्हावासियांनी ज्या ज्या ठिकाणी आता औष्णिक प्रकल्प असू दे किंवा दापोल्याचा प्रकल्प असू दे, या ठिकाणी जिथे जे प्रकल्पाला विरोध नागरिक करतील त्या ठिकाणी आमचा पाठिंबा असेल। देवगड तालुक्यातल्या आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई मिळाली नाही, पण जे आंबा बागायतदार त्या ठिकाणी पोट भरतायत, मच्छीमार पोट भरतायत, त्यांचं पोट भरण्याचं जे असं उदरनिर्वाह साधन नष्ट करण्याचं काम या जिल्हा शासन आणि शासनाचे पालकमंत्री या ठिकाणी करत असल्यामुळे त्याला मात्र शिवसेना ही विरोध करत राहणार, शिवसेनेचा विरोध राहणार आणि त्या सर्व जनतेच्या पाठीमागे शिवसेना खंबीरपणे उभी राहणार।